जनरली सर्दी ज्यावेळेला एखाद्याला होते ना, त्यावेळेला शरीरामध्ये कुठलं ना कुठलं तरी इन्फेक्शन आलेलं असतं आणि हे इन्फेक्शन म्हणलं की सर्दी असते, पण बाकी कुठेतरी काम नावापुरता का होईना, थोडा का होईना, पण ताप, कणकणी ज्याला म्हणतो, कणकणी म्हणूया आपण. ताप असायलाच पाहिजे अशातला भाग नाही. पण कसकस ज्याला म्हणतो ना आपण, तशी कसकस अंगात राहायला लागते आणि मग थकवा वाटायला लागतो आणि कंटाळा यायला लागतो. पण दुसरी गोष्ट अशी आहे, सर्दी होते त्यावेळेला कफ वाढलेला आहे. नाकामधून निघणारा तो कफच आहे आणि तो कफ वाढलेला असेल तर मंदावणं, सुस्तावणं हे त्याचे ठरलेले गुणधर्म आहेत. आणि त्याच्यामुळं तो थकवा वाटणं, मंद वाटणं ह्या सगळ्या गोष्टी सर्दीच्या काळामध्ये होत असतात.